आणि यानंतर बुलेटिन मध्ये महत्त्वाच्या 80 घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया. मुंबईतल्या तिन्ही मार्गांवरती मेगाब्लॉक, रेल्वे मार्गांची दुरुस्ती आणि सिग्नल यंत्रणेतील तांत्रिक कामं करण्यासाठी मेगाब्लॉक, रेल्वे प्रशासनाची माहिती. वाशी मानखुर्द स्थानकादरम्यान रेल्वे रुळाला तडे, यामुळे पनवेलकडे जाणाऱ्या रेल्वे वाहतुकीवर परिणाम. शिंदे फडणवीस अजित पवार सरकारमध्ये पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचाली सुरू झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. सीएम आणि दोन्ही डीसीएम शहांसोबत चर्चा करणार. मन की बातच्या धर्तीवर मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमाचं आयोजन. मी मुख्यमंत्री बोलतोयच्या माध्यमातून मुख्यमंत्री जनतेशी संवाद साधणार. महिन्यातून 2 वेळा हा कार्यक्रम प्रसारित होणार. ठाकरे गट आणि संभाजी ब्रिगेडचा आज मेळावा. उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. रंगशारदा सभागृहामध्ये मेळावा पार पडणार. शरद पवारांची बीडमध्ये 17 ऑगस्टला सभा. संदीप क्षीरसागर यांच्यावर पवारांच्या सभेची जबाबदारी. राष्ट्रवादीच्या बैठकीत पवारांच्या महाराष्ट्र दौऱ्यासंदर्भात चर्चा. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांची मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी. गार्डनसाठी आरक्षित असलेल्या भूखंडावरती पंचतारांकित हॉटेल बांधण्यास मंजुरी मिळवून 500 कोटींच्या घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप आहे. आमदार रवींद्र वायकरांचा भाजप नेते किरीट सोमय्यांवर हल्ला. किरीट सोमय्यांचे आरोप खोटे. खोटेनाटे आरोप करून बदनाम करणार असाल तर चुकीचं, वायकरांची टीका. गुन्हा नोंद झाला की नाही अद्याप माहिती नाही. अधिकृत माहिती आल्यावर माझी भूमिका स्पष्ट करेन. माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची एबीपी माझाला प्रतिक्रिया. औरंगजेबाला 2 राण्या होत्या. त्या काशी विश्वेश्वराला गेल्या तेव्हा पंडितांनी भ्रष्ट केल्याचं वक्तव्य नेमाडेंनी केलं. तर औरंगजेबाच्या काळामध्ये त्यांच्याकडे निम्म्यापेक्षा जास्त हिंदू सरदार होते असंही नेमाडेंनी म्हटलंय. नेमाडे यांनी हिंदू धर्माच्या विरोधात चुकीचा इतिहास सांगून गलिच्छ आरोप करू नये, अन्यथा त्यांच्या विरोधात आंदोलन छेडणार. महंत सुधीरदास पुजारी यांची प्रतिक्रिया. इंडियाची बैठक 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबरला होणार. महाविकास आघाडी नेत्यांच्या बैठकीत शिक्कामोर्तब. महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षातील 5 सदस्यांची समिती तयार करण्यात येणार. ही समिती नियोजन करेल. मुंबई आघाडी इंडिया आघाडीच्या मुंबईतल्या बैठकीचं ठाकरे गटाकडे यजमानपद. बैठकीसाठी 5 राज्यांचे मुख्यमंत्री आणि अनेक मोठे नेते मुंबईमध्ये येणार, त्यामुळे सुरक्षेसाठी राज्य सरकारची मदत लागणार. संजय राऊतांची माहिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुण्यात दाखल. आज सहकार विभागाच्या कार्यक्रमासाठी अमित शहा पुणे दौऱ्यावर. राज्य सरकारनं पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातून गेलेल्या उद्योगांची श्वेतपत्रिका काढली. यावरून मनसेनं राज्य सरकारला टोला लगावलाय. सरकारनं श्वेतपत्रिका काढली की चिखलपत्रिका, असा खोचक सवाल मनसेनं ट्विट करत विचारलाय. अजित पवारांचे स्वीय सहाय्यक गजानन पाटील यांनी महिला आमदारांबाबत हुकूमशाही केल्याचा आरोप गेल्या काही दिवसांपासून होत होता. यावर गजानन पाटील यांनी महिला आमदारांसंदर्भात हुकूमशाही केली नसल्याचं अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलंय. जळगावच्या पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील यांची पत्रकाराला फोन करून अश्लील शिवीगाळ. ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल. ती क्लिप आपलीच असल्याचा किशोर पाटील यांचा दावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 508 स्थानकांच्या पुनर्विकास कामांची पायाभरणी करणार. यामध्ये महाराष्ट्रातील 44 स्थानकांचा समावेश. अमृत भारत योजनेअंतर्गत 24,000 कोटी रुपयांचा निधी यासाठी खर्च होणार. वर्षभरात 100 कोटी रुपयांच्या मदतीचं वाटप करत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा नवा विक्रम. याचा 12,000 रुग्णांना लाभ होणार. एसटी कर्मचाऱ्यांचा पुन्हा एकदा संपावर जाण्याचा इशारा. वारंवार मागणी करूनही प्रलंबित मागण्या अद्याप पूर्ण न झाल्यानं आंदोलनाचा निर्णय. मुंबईमध्ये बेस्ट कंत्राटी कर्मचारी संपाच्या पार्श्वभूमीवर सर्व प्रकारच्या सार्वजनिक सेवा वाहनातून टप्पा वाहतूक करण्यास परवानगी. याबाबतची अधिसूचना मंत्रालयातून जारी. जयपूर मुंबई एक्सप्रेसमध्ये गोळीबार करणाऱ्या चेतन सिंगला आणखी एक कलम लावणार असल्याची सूत्रांची माहिती. धार्मिक द्वेष वाढवणं, जातीय सलोखा बिघडवणं अशा कृत्यांबाबतचं 153A हे कलम लावणार असल्याची माहिती. नितीन देसाई आत्महत्या प्रकरणी रायगड पोलिसांची एडलवाईस कंपनीला नोटीस. देसाई यांना दिलेलं कर्ज आणि इतर कागदपत्रं घेऊन हजर राहण्याच्या सूचना. माझ्या वडिलांनी कोणालाही फसवलं नाही. एडलवाईस कंपनीनं नितीन देसाई यांना खोटी आशा दाखवली. दिवंगत नितीन देसाईंची मुलगी मानसी देसाईची प्रतिक्रिया. मंत्री अनिल पाटील यांनी जळगावच्या भडगावातील पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेतली. सरकारकडून कायद्यामध्ये बदल करून योग्य ती मदत मिळवून देण्याचं पाटील यांचं कुटुंबियांना आश्वासन. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी जय श्रीरामचे नारे दिले. आव्हाडांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
एटीएसला अटक केलेल्या चारही दहशतवाद्यांचा आयसिसशी संबंध, वेबसाईटवरून स्फोटासंदर्भात तांत्रिक माहिती मिळवल्याची एटीएसची माहिती। दिल्ली एनसीआर मध्ये भूकंपाचे तीव्र धक्के, अफगाणिस्तान पाकिस्तान मध्येही भूकंपाचे धक्के, 5.8 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप। भारताच्या चंद्रयान 3चा चंद्राच्या कक्षेत प्रवेश, 23 ऑगस्टला चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती चंद्रयान सॉफ्ट लँडिंगचा प्रयत्न करणार। महाराष्ट्रामध्ये आगामी काळात वंदे भारत ट्रेनची संख्या वाढण्याची शक्यता, येत्या काळामध्ये आणखी 3 वंदे भारत ट्रेन महाराष्ट्रामध्ये सुरू होऊ शकतात। देशभरात गेल्या 5 वर्षात 89,069 जण केवळ सीटबेल्ट न लावल्यामुळे अपघातात दगावले, त्यामध्ये चालकांचं प्रमाण 45% तर सहप्रवाशांचं प्रमाण 55%। महादेव जानकरांनी लुटला लेझिम खेळण्याचा आनंद, परभणीच्या सोनपेठ शहरामध्ये शाळकरी मुलांसोबत लेझिमवर थिरकले। वाशिम जिल्ह्यात काही भागात पावसाची हजेरी, 8 दिवसांनंतर पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण। पनवेल नांदेड रेल्वेमध्ये झुरळांचा सुळसुळाट, झुरळांमुळे पूर्ण स्थानका पुणे स्थानकामध्ये 1.5 तासांपासून रेल्वे रोखली, झुरळांचा बंदोबस्त करा प्रवाशांची मागणी। अल्पवयीन मुलीची हत्या करून तिचा मृतदेह गोठ्यात गुरांच्या चाऱ्यात लपवल्याच्या घटनेच्या निषेधार्थ जळगाव जिल्ह्यातील भडगावमध्ये कडकडीत बंद, आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी। अमरावतीमध्ये 9 ऑगस्टला आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात विभागीय कार्यालयावर मोर्चा, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चाचं आयोजन। शेतातून टोमॅटो चोरीला जाण्याच्या भीतीनं टोमॅटोच्या 1.5 एकर शेतीभोवती सीसीटीव्ही बसवले, छत्रपती संभाजीनगरच्या शहापूर बंजर गावातील शेतकऱ्यानं हे सीसीटीव्ही लावलेले। राज्यात डोळ्यांच्या साथीचा उद्रेक, राज्यामध्ये 1,87,000 अधिक रुग्णांची नोंद, बुलढाण्यामध्ये सर्वाधिक रुग्ण आढळले। नाशिक शहरात सध्या डोळ्यांची साथ आली असून अशातच शहरामध्ये 2 दिवसांपासून आय ड्रॉपचाही तुटवडा जाणवतोय। अकोल्यातील हरिहरपेठ भागामध्ये रस्त्याचं काम सुरू असताना पुरातन बांधकाम साहित्य सापडलं, यामध्ये पुरातन टिकाव कुदळ, फावडं आणि बांधकामामध्ये वापरल्या जात असलेल्या इतर साहित्याचाही समावेश। काँग्रेसचे नेते राहुल गांधींच्या संदर्भातील शिक्षेला सुप्रीम कोर्टानं दिलेल्या स्थगितीनंतर बीडचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुखांनी उंटावरून साखर वाटली। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोलीपासून जवळच असलेल्या कुंभवळे गावातील बाबा धबधब्याला पर्यटकांची पसंती, धबधब्याचं वैशिष्ट्य म्हणजे गुहेच्या आतून आणि बाहेरून अशा दोन्हीकडून हा धबधबा पाहता येतो। कर्नाटकच्या कलबुर्गीमध्ये गृहज्योती योजनेचा शुभारंभ, राज्यातील सर्व पात्र घरगुती ग्राहकांना दरमहा 200 युनिटपर्यंत मोफत वीज सुविधा दिली जाणार आहे। काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांची या कार्यक्रमाला उपस्थिती। मुंबईतल्या दादरमध्ये मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयातर्फे शतकोत्तर रौप्य महोत्सवी सांगता समारंभाचं आयोजन, ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे आणि शरद पवार यांची उपस्थिती। नागपूरच्या कुही इथं फार्म हाऊसवरती सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरती पोलिसांचा छापा, कारवाईमध्ये एका माजी नगरसेवकासह 38 जुगारांना अटक केली आहे। तहसीलदार नरेश कुमार बहिरम यांना 15 लाखांची लाच घेताना अटक, नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई, गौण खनिज प्रकरणातील 25 कोटी रुपयांच्या दंडाची रक्कम कमी करण्यासाठी लाचेची मागणी केली होती। चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा शहरामध्ये सेक्स रॅकेट चालवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, एका अल्पवयीन मुलीला पैशाचा आमिष दाखवत देहव्यापार करण्यास भाग पाडल्याचं समोर, पोलिसांनी दोन्ही दलालांसह 9 ग्राहकांना अटक केली आहे। मोबाईल टॉवरमधील इंटरनेटसाठी उपयोगात येणाऱ्या राऊटर कार्डची चोरी, याच कंपनीतील अभियंत्याला चोरी प्रकरणी अटक, जालना शहरातील राजूर रोडवरची घटना। बीडच्या वडवणी तालुक्यातील देवगावामध्ये परस यात्रेचं आयोजन, यावेळी गावकऱ्यांनी धनगरी वेशभूषा परिधान करत ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढली। अभिनेते मकरंद अनासपुरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला, ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी घेतली सदिच्छा भेट। गायक किशोर कुमार यांच्या 94व्या जयंतीनिमित्त सदाबहार गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन, कार्यक्रमाला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, सामाजिक कार्यकर्ते अभिजित खतकर यांच्या पुढाकारानं कार्यक्रमाचं आयोजन। शरद पवार यांच्या भगिनी सरोजताई पाटील यांचा तरुणींसोबत डान्स, राजर्षी शाहू महाराज महाविद्यालयाला A++ मानांकन मिळाल्यानं आनंदोत्सव। मुंबई महापालिकेच्या विरोधात काँग्रेसचा के पश्चिम कार्यालयावरती हंडा मोर्चा, अंधेरी पश्चिमेकडील अनेक भागात कमी प्रमाणात पाणीपुरवठा होत असल्याचा काँग्रेसचा आरोप। पुण्यातील जुन्नरमध्ये आमदार अतुल बेनके आणि माजी आमदार शरद सोनावणे यांचे समर्थक आमने सामने, बेल्हे जेजुरी मार्गाच्या भूमिपूजनावरून वाद।
नाशिकच्या मालेगावातील रामनगर ते वडनेर खाकुर्डी दरम्यानच्या रस्त्यासाठी आंदोलन, 5 दिवस उलटूनही आंदोलन सुरू, आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चुली पेटवल्या। नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील धाबड परिसरात पती पत्नीची आत्महत्या, पत्नीचा जागीच मृत्यू, पतीची प्रकृती चिंताजनक। मुंबईतल्या वांद्रेमध्ये सोन्याच्या दुकानात बंदुकीचा धाक दाखवून महिलांना धमकवणाऱ्याला अटक, आरोपीकडून दुकानात लूट करण्याचा प्रयत्न, रियाज अहमद अब्दुल गनीवार असं या आरोपीचं नाव। कोल्हापुरात शिंदे गटाच्या शिवसैनिकांचा जल्लोष, जयप्रभा स्टुडिओचा ताबा सरकार घेणार असल्यानं आनंदोत्सव। बेळगावमध्ये मराठा लाईट इन्फंट्रीच्या प्रशिक्षण पूर्ण केलेल्या पहिल्या अग्निवीर तुकडीचा दीक्षांत समारंभ संपन्न, समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्युनियर लीडर्स विंगचे कमांडर मेजर जनरल आरएस गुरिया यांची उपस्थिती। 17 वर्षांची अदिती विश्व चॅम्पियन, जागतिक तिरंदाजीमध्ये सुवर्ण पदक जिंकलं, महिलांच्या अंतिम फेरीमध्ये मेक्सिकोच्या एंड्रिया बेसेराचा पराभव करत अदिती स्वामीनं सुवर्णपदक पटकावलंय। भारत वेस्ट इंडीजचा आज दुसरा 2020 सामना, पहिल्या सामन्यामध्ये इंडीज विरुद्ध पराभूत झाल्यानंतर आज होणाऱ्या दुसऱ्या सामन्यात भारतीय संघाकडून बरोबरी साधण्यासोबतच फलंदाजांकडून चांगल्या कामगिरीचीही अपेक्षा आहे। आशियाई चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेमध्ये भारतासमोर आज मलेशियाचं आव्हान, जपानला बरोबरीमध्ये रोखल्यानंतर भारत मलेशियाला नमवणार का, याकडे हॉकी विश्वाचं लक्ष। भारतीय बॅडमिंटनपटू एचएस प्रणॉय ऑस्ट्रेलियन ओपनच्या अंतिम फेरीत, सहकारी प्रियांशु राजावतचा पराभव करत अंतिम फेरीत धडक। 8,200 कोटी रुपये महसूल जमवण्याचं बीसीसीआयचं लक्ष, मार्च 2028 पर्यंत भारतात होणाऱ्या सामन्यांच्या डिजिटल आणि टीव्ही प्रसारणासाठी निविदा काढणार, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये लिलावाची शक्यता, 5 वर्षात टीम इंडिया मायदेशामध्ये 88 आंतरराष्ट्रीय सामने खेळणार। आयसीसी आणि बीसीसीआयच्या प्रतिनिधींकडून कोलकातामधील इडन गार्डन स्टेडियमची पाहणी, वन डे विश्वचषकाआधी ही पाहणी करण्यात आली आहे। अरुण परेरा आणि वर्नन गोन्साल्विस अखेर कारागृहातून बाहेर, सर्वोच्च न्यायालयाकडून जामिनावर सुटका, तब्बल 5 वर्षांनंतर कारागृहाबाहेर। स्टेट बँकेचा सलग चौथ्या तिमाहीमध्ये नफ्याचा विक्रम, निव्वळ नफा तिपटीनं वाढून 16,884 कोटींवर, बँकेच्या एकूण बुडीत कर्जाचं प्रमाण 2.76% घसरलं। मुंबई शेअर बाजारामध्ये गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये 1.71 लाख कोटी रुपयांची वाढ, कंपन्यांचं एकूण बाजार भांडवल 304 लाख कोटी रुपयांवर। ऑइल इंडिया या सरकारी तेल कंपनीला आता महारत्न दर्जा बहाल, याआधी कंपनीला नवरत्न दर्जा होता। ब्रिटानिया इंडस्ट्रीज लिमिटेडचे पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर, ब्रिटानियाला जून तिमाहीमध्ये 455 कोटींचा नफा, तर महसुलामध्ये 8.3% वाढ। आघाडीची ऑटोमोबाईल कंपनी महिंद्रा आणि महिंद्राचे पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर, कंपनीचा निव्वळ नफा 60% वाढून 3,508 कोटी रुपयांवर। पीसी टॅबलेट आणि लॅपटॉपच्या आयातीवर बंदीचा निर्णय 31 ऑक्टोबरपर्यंत पुढे ढकलला, सरकारकडून अधिसूचना जारी। व्हॉट्सअपकडून जून महिन्यात 66 लाखांहून अधिक अकाउंट्स बंद, युजर पॉलिसीचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई। स्कॅम 2003 द तेलगी स्टोरीचा टीझर प्रदर्शित, ही सिरीज 2 सप्टेंबरपासून सोनी लिव्हवर प्रसारित होणार। भारताच्या तांदूळ निर्यात बंदीचा परिणाम, जगभरातील किमती 12 वर्षांच्या उच्चांकावर, तांदुळाच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाल्यानं एफएओच्या अहवालात नमूद करण्यात आलंय। मुंबईमध्ये केसी महाविद्यालयाच्या सभागृहात G20 युवा संवाद भारत @2047 कार्यक्रमाचं आयोजन। नागपूर इथं सीआयआय तर्फे विदर्भ आयटी कॉन्क्लेव्ह परिषदेचं आयोजन। ग्रामीण ब्रॉडबँड प्रकल्प भारत नेट साठी 1.4 लाख कोटींच्या खर्चाच्या तरतुदीस सरकारची मंजुरी। भारताच्या चांद्रयान 3 ने यशस्वीरित्या चंद्राच्या कक्षेमध्ये प्रवेश केला, इस्रोची माहिती। चांद्रयान चंद्रावरती सोडण्याचा पुढचा टप्पा 6 ऑगस्ट रोजी केला जाईल, यामध्ये चांद्रयानाची कक्षा कमी केली जाईल। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।